मी संजीवनी कदम मालवणी फूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे आरोग्यदायी चाय। तर चला मग सुरुवात करूया। यो गुळ हा, यो ओवा, हे दालचिनीचा पाना, मिरी हा, लवंग, परत आला, ही चायची पात, गवती चाय पण म्हणतात, तुळशीची पाना, परत कढीपत्ता, पुदिन्याची पाना, हळद, धने आणि वेलची। हे टोप ठेवलंय। आता त्याच्यात 3 पेले पाणी ओतलंय। 1 2 आणि 3। आता ही चांगली उकळाक देतलंय 5 मिनिटं। ही बघा अशी चाय उकळता येईल। ही बघा चायचा कलर असं दिसता। दिवसातून एकदा पिया, एकदा एनर्जी येणार अशी ही आयुर्वेदिक चाय असा। आजचा व्हिडिओ तुमका आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा। आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत बाय।